अरे वा छान छान. साक्षी हे बघ साक्षी हे बघ एवढे साक्षी इकडे बघ. ते बघू मला. साक्षी अरे कुठे आलीस? त्रास म्हणजे ही चालतच नाही, उभीच नाही राहत ना. तुमच्या किंवा लक्षात आला त्रास सुरू झाला तिला? 5-6 महिन्यापासून त्याची पाते पडत होती पण पुढे सरकत नव्हती ना. साक्षी